गोष्टीचं नाव कावळा आणि चिमणी. एका सुंदर गावाजवळ एक मोठं वडाचं झाड होतं. त्या झाडावर अनेक पक्षी आनंदाने राहत होते. त्या झाडावर एक हुशार पण थोडासा गर्विष्ठ कावळा राहत होता. तो स्वतःना सगळ्यात शहाणा समजायचा. आणि तिथेच एक लहानशी, गोड आणि शहाणी चिमणीही राहत होती. कावळा चिमणीला म्हणाला, "तू इतकी छोटी आहेस, तुला काय कळतं?" एके दिवशी जोरदार वादळ आलं. झाडं हलू लागली. कावळ्याचं घरटं मजबूत नव्हतं, ते खाली कोसळलं. पण चिमणीचं घरटं सुरक्षित होतं, कारण तिने ते शहाणपणाने बांधलं होतं. चिमणीने कावळ्याला मदत केली आणि नवीन घरटं बांधायला शिकवलं. त्या दिवसानंतर कावळा नम्र झाला आणि दोघे चांगले मित्र बनले. बोध: आकाराने नाही तर शहाणपणाने मोठं व्हावा. अशाच छान छान गोष्टीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.